चंद्रपूर शहरा चंद्रपूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित कर्मवीर पुरस्कारासह विविध स्पर्धा पुरस्कार वितरण कार्यक्रम पार पडला. राज्याचे अर्थमंत्री आणि चंद्रपूरचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि ज्येष्ठ पत्रकार संजय आवटे यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सुधीर मुनगंटीवार यांनी पत्रकारांना लेखणीच्या माध्यमातून विचारांची ऊर्जा निर्माण करण्याचा सल्ला दिला, तर आवटे यांनी पत्रकारितेनं सामान्यांच्या सक्षमीकरणाचं काम केल्याचं सांगितलं. चंद्रपूर शहरातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कर्मवीर दादासाहेब कन्नमवार सभागृहात चंद्रपूर श्रमिक पत्रकार संघातर्फे रविवारी कर्मवीर आणि विविध स्पर्धा पुरस्कार वितरण कार्यक्रम आयोजित केला गेला. या कार्यक्रमाच्या मंचावर पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि ज्येष्ठ पत्रकार संजय आवटे यांच्यासह कर्मवीर पुरस्काराचे मानकरी अरुण दिवाण, चंद्रपूरचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय तुमराम, सचिव प्रशांत विघ्नेश्वर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माजी दिवंगत पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी आणि माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री शांताराम पोटदुखे यांना 2 मिनिटं मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानंतर कर्मवीर पुरस्कारासह विविध स्पर्धा पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. अरुण दिवाण आणि विजय बनपूरकर या ज्येष्ठ पत्रकारांचा यावेळी कर्मवीर पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यानंतर जितेंद्र सहारे, आशिष देरकर, राजकुमार सुनारकर आणि धनराज धानोरकर यांना ग्रामीण वार्ता पुरस्कार, चुन्नीलाल कुडवे यांना मानवी स्वारस्य क्षेत्रातील प्रतिष्ठित पुरस्कार, अनवर शेख यांना इलेक्ट्रॉनिक मीडियातील पुरस्कार, संदीप रायपुरे यांना उत्कृष्ट वृत्त छायाचित्र पुरस्कार तर हितेश गोहोकार यांना शुभवार्ता पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. सोबतच पुरस्कारांसह परीक्षकांचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला. तत्पूर्वी सुधीर मुनगंटीवार यांनी उपस्थित पत्रकारांना संबोधित केलं. चंद्रपूर जिल्हा हा ऊर्जा देणारा जिल्हा आहे, म्हणून या जिल्ह्यातील पत्रकारांना विचारांची ऊर्जा आपल्या लेखणीच्या माध्यमातून निर्माण करण्याची गरज आहे, असं मुनगंटीवार यांनी यावेळी सांगितलं. बदलत्या मानसिक परिस्थितीत अभ्यासू आणि निर्भीड पत्रकारितेची नितांत गरज आहे, असं सांगत मुनगंटीवार यांनी पत्रकारिता ही सत्यावर आधारित असली पाहिजे असं वक्तव्यही केलं. चंद्रपूरची पत्रकारिता राज्यासाठी आदर्शवत ठरावी अशी अपेक्षा मुनगंटीवार यांनी यावेळी व्यक्त केली. चार स्तंभावर लक्ष होते माझं. नेहमी प्रश्न पडायचा की चार स्तंभापैकी आता त्या घटनेत तरतूद आहे की नाही, या चार स्तंभाचे हा प्रश्न आला येईल. पण या चार स्तंभापैकी मला नेहमी प्रश्न पडायचा की दोन स्तंभ म्हणजे प्रशासन आणि न्यायव्यवस्था, याला शिक्षण शैक्षणिक अर्थ निश्चित केली आहे. सुप्रीम कोर्टाचा जज हा जर एलोन असेल तर तो सुप्रीम कोर्टाचा जज या पदापर्यंत पोहोचू शकत नाही. एखादा कलेक्टर असेल, कमिशनर असेल, प्रिन्सिपल सेक्रेटरी असेल, ऍडिशनल चीफ सेक्रेटरी असेल, तर आपल्याकडे त्याची अर्हता आणि पात्रता निश्चित केली की तो IAS असावा. अशा विविध पात्रता दोन स्तंभासाठी केल्या आहेत. पण या देशामध्ये दोन स्तंभ आहे, लोकशाहीचे असे आहे की ज्याला कोणतीही पात्रता कधीही निश्चित केली नाही. विधानसभेत उभं राहायचं आहे तर शैक्षणिक पात्रता नाही, लोकसभेत उभं राहायचं आहे शैक्षणिक पात्रता नाही, एखादं साप्ताहिक काढायचं आहे शैक्षणिक पात्रता नाही, एखादं दैनिक काढायचं आहे शैक्षणिक पात्रता नाही, एखादा चॅनल काढायचं आहे तर शैक्षणिक पात्रता नाही. मग मी मनाशी प्रश्न केला की दोन स्तंभाला शैक्षणिक पात्रता आणि दोन स्तंभाला शैक्षणिक पात्रता का नाही? मग मी एका ज्येष्ठ अभ्यासकांना विचारलं की असं घटना करताना काय केलं? आपण घटना करताना या चारही स्तंभाला शैक्षणिक पात्रता निश्चित का केली नाही? की आमदार असेल तर ग्रॅज्युएट असावा, खासदार असेल तर पोस्ट ग्रॅज्युएट असावा, चॅनल काढायचे असेल तर त्यांनी इतकी पुस्तकं वाचली असावी, लायब्ररी तितका वेळ दुबला असावा, त्याला एवढं ज्ञान असावं, त्याची ही पदवी असावी, तो एमए मराठी लिटरेचर असावा, काय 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 काय. त्यांनी फार सुंदर उत्तर दिलं. तो म्हणाला की ही पात्रता यासाठी निश्चित केली नाही की या लोकशाहीचं संवर्धन संरक्षण करताना दोन स्तंभांनी बुद्धी याचं संरक्षण आणि
याचं समाधान करावं आणि दोन स्तंभांनी घडण्यापासून जनतेचा आवाज ऐकत त्या आवाजाला या बुद्धीच्या स्तंभाच्या माध्यमातून अंमलबजावणी करण्याचा एक व्यवस्था निर्माण करावी ही आपल्याला अपेक्षा आहे. की हृदयापासून हार्ट टू हार्ट आवाज आपल्याला चंद्रपूर श्रमिक पत्रकार संघाकडून काय अपेक्षा आहे. जग बदलण्याची क्षमता कोणा एका व्यक्तीमध्ये नसते. आणि मी जर विचार केला की हा हे जग बदललं पाहिजे मला मनापासून वाटत, पण जग बदललं पाहिजे असं मनापासून वाटल्यावर सुद्धा आपल्या मर्यादा आहे. जस पाऊस थांबावा हे वाटू शकत, पण पाऊस थांबवणं आपल्या हातात नाही. पण पावसापासून स्वतःच संरक्षण करण्यासाठी आपल्या डोक्यावर छत्री घेणं हे मात्र आपल्या हातात आहे. आता मीडिया चॅनल्स मध्ये काय झालंय, माध्यमामध्ये काय सुरू आहे हे तुम्ही मी बदलू शकत नाही. खर तर आता संजयजी जे म्हणाले की फेसबुक याच्यामध्ये रेव्हेन्यू मॉडेल आहे, आता फेसबुक मध्येच रेव्हेन्यू मॉडेल नाही आहे. आता साप्ताहिक काढायचं असेल तरी रेव्हेन्यू मॉडेल आहे. ते दिवस गेलं की बायकोचं मंगळसूत्र विकायचं आणि वर्तमानपत्र काढायचं, घर विकायचं आणि वर्तमानपत्र काढायचं, हे मॉडेल आता जगत नाही आहे. आता साऱ्या माध्यमामध्ये रेव्हेन्यू मॉडेल आलं आहे आणि हे रेव्हेन्यू मॉडेल कोणीही बदलू शकत नाही. कारण जिओ और जिनेदो हाच खरा मात्र आहे की तुम्ही जगणार नाही तर तुम्ही दुसऱ्याला जगवण्याचा प्रयत्न करूच शकत नाही. आणि म्हणून हे रेव्हेन्यू मॉडेल सर्व ठिकाणी आहे. पण मग आपला प्रयत्न काय पाहिजे की मी पाऊस थांबवू शकत नाही, मी साऱ्या माध्यमामध्ये बदल करू शकत नाही, मी जग बदलवू शकत नाही. पण अशा वेळी म्हणजे संजय दिवान अरुणजी दिवान म्हणाले ते खरं आहे की मी माझ्यात तर बदल करू शकतो. त्याआधी संजय आवटे यांनी पत्रकारितेतील आव्हाने आणि बदलती पत्रकारिता यावर भाष्य करत उपस्थितांना मार्गदर्शन केलं. आज लोकशाहीचे खांब खिळखिळे झाले आहेत पण पत्रकारिता टिकून आहे असंही आवटे यावेळी म्हणाले. व्यवस्थेविरोधात भूमिका मांडणारेच खरे पत्रकार असतात असं सांगत आवटे यांनी चंद्रपूर श्रमिक पत्रकार संघानं पत्रकारांना प्रोत्साहित करत त्यांना पुरस्कार देण्याचं जे कार्य केलं आहे ते निश्चितच अभिनंदनीय आहे असे गौरव उद्गारही त्यांनी काढले. ज्या पत्रकारांचे सत्कार झाले त्यांना पुरस्कार मिळाले त्या सगळ्यांनी मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही लोकांनी जे काम केलेलं आहे ते किंवा जे करता आहात ते काम मला महत्वाचं वाटतं. एक लक्षात घ्या, हे काम महत्वाचं का आहे म्हणजे इंडियन एक्सप्रेसने मध्यंतरी एक सर्वेक्षण केलं. ते सर्वेक्षण असं होतं की राष्ट्रीय स्तरावरचे जे पुरस्कार प्रामुख्याने दिले गेले ते पुरस्कार त्यातले 90% पुरस्कार हे ज्या भागातल्या बातम्यांसाठी दिले गेले ते सगळे दुर्गम भाग होते. अशाच भागामध्ये या सगळ्या बातम्या असतात. अशा वेळी हे काम तुम्ही करता आहात आणि म्हणून संजय तुमरा आणि तुमच्या टीमचं मी त्याच्या मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे जग बदलत आहे, पण जग बदलत म्हणजे नक्की काय होत आहे याचा अंदाज आणि आवाजच आपल्याला अद्याप आलेला नाही. संजय तुमरामांनी सुरुवातीला भाषण करताना एकूण जागतिकीकरणानंतरची बदललेली पत्रकारिता याचा उल्लेख केला. संजय तुम्ही अस्वस्थ आहात आणि ती अस्वस्थता मी समजू शकतो, पण मुळामध्ये बदलणारे जग आम्ही समजून घेतलं पाहिजे. बदलणाऱ्या जगाच्या या परिप्रेक्ष्यामध्ये नक्की जर्नलिझम कसं बदलतंय ते पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. तत्पूर्वी संजय तुमराम यांनी आपल्या प्रास्ताविकातून पत्रकारांना एकजूट होण्याचं आवाहन केलं. यावेळी त्यांनी चंद्रपूर श्रमिक पत्रकार संघाच्या नव्या इमारतीसाठी 2 कोटी रुपये निधी मंजूर केल्याबद्दल सुधीर मुनगंटीवार यांचे आभार मानले. पण आता चित्र जसं वेगळं दिसते आपल्याला बघायला मिळते, राजकीय पक्षामध्ये जसं एखाद्याला तिकीट मिळालं नाही तो बाहेर निघतो आणि लगेच आपला एक पक्ष स्थापन करतो, मग त्या पक्षात बरोबर लोक असतात पण तो राष्ट्रीय पक्ष असतो. तशासारखी स्थिती पत्रकारांमध्ये आता दिसायला लागलेली आहे अलीकडच्या काळामध्ये. तर हे वाईट आहे, मुळात पत्रकारांमध्ये चांगलं संघटन असलं पाहिजे. पत्रकारिता जी आता संकटात सापडली असं सगळं म्हणतात, तर अशा याच्यामध्ये आपली जी ताकद आहे ती संघटनेच्या माध्यमातूनच आपण दाखवू शकतो. संघटना जर पाठीशी असेल एखाद्या पत्रकाराच्या तर निश्चितपणे त्याला न्याय मिळवून देण्यासाठी मोठा आधार देतो, प्रयत्न करता येतात आपल्याला संघटनेच्या माध्यमातून. पण संघटनाच नसेल तर मग काही करता येणं शक्य नाही आहे. म्हणून
स्वार्थ बाजूला ठेवून संघटनेचं काम करण्याची आता गरज आहे. जे भंडपूरकर सर आणि दिवान सरांनी त्यावेळेस केल्या, म्हणजे आभार मानतो सर आपले की आपण ती चांगली संघटना उभी केली. आज त्याला 32 वर्ष झाले, तरुणांची संघटना आहे. मला अभिमान आहे की या संघटनेचा अध्यक्ष आहे. यावेळी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, कर्मवीर पुरस्काराचे मानकरी अरुण दिवाण यांचीही भाषणे झाली. कार्यक्रमाला पत्रकार बांधव आणि चंद्रपूरकर नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते.